जबरदस्त असा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोल्डन तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, यंदा जास्त काही पोरं गावी आलेली नाहीत. आता जे आहेत ना, म्हणजे बाकीचे आता काय झाले ते सांगत नाही. तर सोम, शुभम आणि देवेंद्र ते तर येत नाहीत. आता आम्ही जातो आहे कुत्तरबडी. ते पुढले तुम्हाला सांगतो आधी कुत्तरबडी चाललो आहे पोहण्यासाठी. पण एवढे काय आता मजा बी येणार नाही, कारण का आता नाग्याचा पण आज लास्ट दिवस आहे. म्हणजे उद्या तो मुंबई जाणार, गावाकडे तर लास्ट दिवस आहे. त्याच्यामुळे बोललो आजच जाऊया, नंतर त्याला नंतर भेटणार नाही जायला. कारण आम्ही उद्या जाऊ पण शकतो, पण उद्या पण गोंधळ बिंदळ आहे यांचा कामल्यांचा, त्याच्यामुळं हे पण येणार नाही. म्हणून बोललो आजच जाऊया, काही करून काही असो पण आजच जाऊया. आता वाजलेत किती वाजले रे? 3:30 अडीच झाले. 2:45 वाजायला आलेत. तर मित्रांनो, कुत्तरवडी चाललो आहे आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जास्त काही बोलत नाही, दुसऱ्या यूट्यूबरांसारखा की जास्त सर्व कोकणाविषयी हे ते सांगत असतात तसं मी काय बोलत राहत नाही. भरपूर टाईम होत असतो, म्हणजे व्हिडिओ वाढत जातात म्हणजे ती मिनटं, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलत नाही. तरी बघा आमची गुरं बघा, आमची नाहीत दुसऱ्यांच्या आहेत. पुढे दिसतात रे. ती काय खाली आहे, ती बघ आमची आहे. ती काय तिथे शनिवारी असू दे. ही सर्व गुरं तिकडे असतात. हा आमचा आमरान आहे. हा पाठी दिसतोय ना, हा सर्व आमरान आहे. आणि फलटण दिसताव काय? तर मित्रांनो, लवकर जाऊन यायला लागेल, कारण का 14 तारखेपासून जो पावसाने काळा केला नाही त्याचं तोंड तो अजून काय उजडत नाही बरोबर. करवंद एन्जॉय करू, तरी पण एवढा काय नाही. स्पीकर मी घेणार होतो. आता मी सकाळी जरा तो काय आता झालं त्याचं नंतर तुम्हाला सांगेल कधीतरी काय झालं होतं ते, आता सांगत नाही. तर मी बोललो स्पीकर घेऊन आणि एक व्हिडिओ बनवायची होती आम्हाला, म्हणजे एका शक्तितुरेच्या गाण्यावर. म्हणजे कॅमेरा तर घेणारच होता मी, पण कॅमेरा पण ठेवला मी. आता फक्त दुर्बीन घेतली आहे तिकडे असंच बघण्यासाठी. तर मित्रांनो, थोडीफार तुम्हाला दाखवतो आमची कुत्तरबडी कशा आहेत. आता नवीन सबस्क्रायबर आहात त्यांना पण की आता जॉईन झालेत आमच्या यूट्यूब चॅनलला, आणि दुनियाला तर माहितीच आहे. इकडे आता आंबे पण टिपत राहत नाही, टाईम भरपूर झालेला आहे मला. हे आहे कुत्तरबडीवर थांबायचं त्याला लवकर. तो आरो फिरतो बरोबर रे. हो, अरे आण रे लवकर, मला पाहिजे. तर मित्रांनो, आलो आता पट्टारावर. ए चला लवकर. मित्रांनो, करवंद बघा, ही बघा. तू काय करतोस? मला वाटलं कोरोना झाला का काय. साड्यानू हे आयुष्यात आहे ना, पक्का येल. चला तर मित्रांनो, आता जाऊया पुढे. इकडं येणं जाणं नसतं, त्याच्यामुळे बघा रस्ता एवढा काही नाही, प्रॉपर नाही. हे जुगू येतात. हे जुगू तुम्हीच येत ना रे,
खेकड्या बिकड्याने येतात हे लोक, खेकडी वगैरे आणण्यासाठी इकडे येतात. त्याच्यामध्ये हाय थोडा रस्ता, तर बाकी कोण नाही येत एवढे. पहिल्यासारखं कुणाचं लोकांचा संसार विचार नसल्यामुळे हाय सर्वच बंद. गुरं पण नाही आहेत की एवढी. गुरं असती ते गुरं तरी आली असती, केलीवाडीत पण नाही, आमच्याकडे पण नाही ना. आंबोडेवाड्यांची गुरं एवढी गुरं नाही, आंबोडेत बऱ्यापैकी तरी गुरं आहेत, तसं नाही. चला तर मित्रांनो बघा फणस, गेल्या वर्षी इथं बघा ह्या बुंद्यात होता ना रे फणस तो. इकडे ह्या साईडला होता ना, इकडेच्या साईडला होता. हा काय इथे पडला. फणसाचं झाड, फणस झालं ते दाखवतो तुम्हाला. हे बघा ज्या फणस असतात एक कापाय का बरं काय मलाच नाही लक्षात आता. मी फणसाचं गरज नाही खात जास्त तर काय. हे बघा फणस झाले तिथे बघा, कुड्यात कोपऱ्यात. हे बघा इथे पण आहे. तर चला आपला टाईम नाही, बस झाले. चल तर मित्रांनो आलो आता कुत्तरबडीला. यंदा काय मॅगी बिगी काय नाही. यंदा मॅगी बिगी काय आणलेली नाही. जायचं ना. तर मित्रांनो बघा जाम भेटलाय. जाम का जाम खाऊ काय रे. देणार पण होतं त्याला. तर मित्रांनो ह्याचे एक व्हिडिओ केलेली आहे, ती डिस्क्रिप्शन मध्ये टाकू का लिंक का नाही, आय बटनला टाकतो वरती, जाऊन बघा ती पण लिंक. त्या व्हिडिओ मध्ये भरपूर काढलेले आहेत आम्ही काम. तो बघा दुपारी सारखी असते. जाऊ दे, नवीन दामचं झाड उगवल, नागाचं जेव चढल. मित्रांनो जाऊया आता खाली आपण. तू बाजूला होतास लगेच एकदा पुढे जातो मग. तर मित्रांनो पोचलो आता खाली गन्नार बोडीला. जबरदस्त असा व्ह्यू पाहू शकता तुम्ही.
हे जिकू चष्मा घे रे. बॅगची नाही निघत. निघाले म्हणून मी बॅगेत ठेवते. मागे वाटतं मोगली बनतोय. तर मित्रांनो आता इथं आपण इथून आपल्याला खाली उतरायचं आहे रस्ता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागेश मोरे या ठिकाणावरून उतरत आहेत खाली. आयुष वागरे खाली नको जायला म्हणजे. अरे वसाडे खैसून गेले. आहे उडीशी वेळ आई हिलाच पकडून यायचा. झपक झपक काय फापासला आहे आपल्याकडे औषध विषय आहे. चल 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 अरे असती भाच्या दात घशात जाते माहिती ना. मागच्याने पाकड काढून तेव्हा कसं झालं ना माझं. गेला असता मी पण अडवले पाटणा. कॅमेरामॅन पोचलेला आहे धवाजवळ पाहू शकता तुम्ही. पाण्यात तर मित्रांनो जाता येत पोहायला. हे दारे कोण टाकताय उडी त्यांनी टाका पटापट पटापट. आजच्या गावात पाडावे शुभम बाहेर तोडलीस ती हिरव्याला मग खाली टेकला म्हणजे बाहेर पाच आपले इकडे गवलं नाही आहेत. पाणी थंड पाणी राहतो रे. मला काय पाय टेकतात. अगं पायो
हिरवाचा बघ कशात ठेवलेला आहे. मला वाटलं कुरकुरे पाठी मारायला जागा नाही रे. मस्त वाचायचा यार झव्या हे उडी मारता उलटी मला वाचवाडी मला पोहता येत नाही याला पहिली लागली टाकते आता उडी टाक टाक नाही शॅम्पू नाही इथं काय दिसतंय घोडा गेला तिकडे गवलेली घ्या आणि ते इथं बघायला आलं दगड तिच्या काय काय खाली तर मित्रांनो एक माणूस आलेला आहे आमचा. अरे मी नाही घेतलं रे मला माहिती आहे तू घेतलं होती ते शॅम्पू दे पहिले तर घे शॅम्पू लवकर ये बा नाही काल ते कुठला फेस उडवत होता हे दीपो शॅम्पू दे हा कुठला घरातून आणलं ते एक्सपायर झालेलं ना 4-5 वर्ष हे इकडं आपल्याला एक ठेव दिगोली पण आणला ना जेव्हा आपल्याला ठेव मला पोरींचा दे आपल्याला मला एक दे मला हा खूप दिसायला नाही घे ते रिप्या द्या शरद दे वाटून घेत दे मी अर्धा दे अर्धा कामपुरा मला गोरावायचं दे हेला हो आता गोरा वयाचा आहे उदींचा शॅम्पू लावून केस होता. डोल्यात गेला शॅम्पू गेला याच्या डोल्यात आगे गोरा तेच घे आता मी गोरा होणार केसाला लावलं गोरा होणार आहे गोरा होणार आपका वाटी का काम स्लो है क्या नहीं फास्ट है ओम नमः शिवाय बस झाले आंघोळ मन कसं शांत झालंय अक्कल बाकी झाला काय माहिती ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बायको कंटाळणार आहे जायला त्या बुवासारखी दुसरा करायला
असा नाही त्याला कशाला आंघोळ करणार. तर मित्रांनो मला बस झाली आंघोळ. म्हणजे आता झालं गोरा पर्यंत गोरा वाटते मला. ही खाली होती पहिले आपण गोरा झालो. आता पाय बी घासायला खाली जातो. आता कापल्याला घातलं ना की बरं गोरा दिसून जातो. आपला घासू नको लोल त्याच्यावर. तर मित्रांनो तुम्ही पण वापरा शॅम्पू. एकदम ब्रँडेड शॅम्पू आहे. केस अशी वळली तरी तुटणार नाही. नुसता फेस फक्त 1 रुपया किंमत. अरे हा त्याची काय बनवते घासत राहा. नंबर आहे 7 वाटिका. वाटी का एक्स्ट्रा 16% नाही 60% आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओ आम्ही संपवते. बाकीची पोरं फणस काढून घेऊन येत आहेत तिकडे आयुषच्या फणसावरचे. तर आम्ही काही थांबलो नाही. आम्हाला जायचं आहे लवकर घरी. हे बघा आंबे खात आहेत एवढं. शुभम तो पाठीकडे सोम करवंद खात आहे. आयुष हे काय सुद्धा आयुष खाली. आयुष कांबलेचं नाही, आयुष वाघरेचे तिकडे फणस आहे नागपूरला जाताना. तर त्या फणसावरचे फणस काढून घेऊन येत आहेत. तर मी काय थांबलो नाही, बोललो जातोय आम्ही लवकर. आता बघ पावसाचं वातावरण झालंय. परत ढग गडगाडतायत वरती. भरोसा नाही त्याचा येईल पण कधी पण. आणि आमचा पुढं शरद मॅकॅनिकल बॉडी दाखवत जाते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. काय करायचं बाय बाय ना.